मित्रांनो नमस्कार। अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आपल्यासमोर आलेला आहे। 6 जून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायत पंचायत समिति व जिल्हा परिषद कार्यालयामध्ये शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याची कार्यपद्धती चे निर्देश देण्यात आलेले आहेत। उपरोक्त संदर्भातील परिपत्रकान्वये पत्रान्वये 6 जून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायत पंचायत समिति व जिल्हा परिषद कार्यालयामध्ये शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत। 6 जून रोजी शिवस्वराज्य दिन खालीलप्रमाणे साजरा करण्यात यावा, तसेच सदर सूचना आपल्या अधीनस्थ पंचायत समिति ग्रामपंचायत कार्यालयांना देण्यात याव्यात, अशा प्रकारचे पत्र विभागीय आयुक्तांना पाठवण्यात आलेले आहेत। भगवा स्वराज्य ध्वजसंहिता, ध्वज हा उच्च प्रतीचे सॅटिन असलेला भगवा जरी पताका असावी। ध्वज हा 3 फूट रुंद आणि 6 फूट लांबी या प्रमाणात असावा, म्हणजेच लांबी ही रुंदीपेक्षा दुपट असावी। ध्वज हा जिरेटोप सुवर्ण होऊन जगदंब तलवार शिवमुद्रा वाघनखे या शिवरायांच्या पंच शुभचिन्हांनी अलंकृत असावा। शिवशक राजदंड स्वराज्यगुढी संहिता, शिवशक राजदंडाचे प्रतीक म्हणून कमीत कमी 15 फूट उंचीचा वासा किंवा बांबू असावा, त्याच्यावर सुवर्ण आणि लाल कापडाची गुंडाळी असावी। राजदंड सरळ उभा करण्यासाठी त्याला किमान 5 ते 6 फुटाचा आधार असावा। आवश्यक साहित्य सुवर्ण कलश पुष्पहार गाठी आंब्याची डहाळी अष्टगंधा अक्षता हळद कुंकू ध्वनिक्षेपक। 6 जून सकाळी 9 वाजता शिवशक्क राजदंडावर भगवा राष्ट्रध्वज स्वराज्यध्वज बांधून घ्यावा। शिवरायांनी सर्व प्रस्थापित सत्ता पालथ्या करून स्वराज्याचा सार्वभौम मंगल कलश रयतेच्या झोळीमध्ये रिथा करून रयतेची झोळी सौख समृद्धी समता व स्वातंत्र्याने भरली म्हणून शिवशक राजदंडाच्या व रयतेच्या झोळी सार्वभौमत्व रिथा करणारा सुवर्ण कलश बांधावा। त्यावर शिवशक राजदंड स्वराज्यगुढी हे अष्टगंधाने लिहून त्यावर अक्षता लावाव्यात। नंतर पुष्पहार गाठी आंब्याची ढाळी बांधावी। शिवरायांच्या जयघोषात शिवशक राजदंड स्वराज्यगुढी सरळ उभी करावी। तज्ज्ञ राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत म्हणून सांगता करावी। सूर्यास्ताला शिवशक राजदंड स्वराज्यगुढी खाली घ्यावी। भगवा स्वराज्यध्वज व्यवस्थित घडे करून ठेवून द्यावा। तर अशा प्रकारचं हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्यासमोर आहे। तर सर्व नियम समोर ठेवून आपण हा स्वराज्याभिषेकाचा ध्वज आपण आजपासून म्हणजे या वर्षीपासून सुरुवात करणार आहोत। तर मित्रांनो जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया माझं चॅनल सबस्क्राईब करा। पुनश्च आपले आभार, धन्यवाद।